आपल्या पगारात महिन्याचा खर्च भागतो पण आनंदी जीवन नाही। म्हणूनच ग्रो ग्रीन इलेगोच्या तुफान यशानंतर सादर करीत आहोत ग्रो ग्रीन घर बसल्या स्मार्ट वर्क करून पैसे कमावण्याची अपूर्व संधी। ना टार्गेट ना टेन्शन। आता आपल्या खर्चाच्या 500 रुपयात स्मार्ट वर्क करून कमवा दरमहा तब्बल 50,000 रुपये। अधिक माहितीसाठी या नंबरवर नाव आणि शहर व्हॉट्सअप करा 9423 81 03 93 9422 1883 76। कोकणच्या प्रगतीला नवी गती देण्यासाठी युवा शक्तीचा आवाज बनण्याचा ऐतिहासिक निर्णय कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्हने घेतला आणि अक्षरशः एका नव्या क्रांती पर्वाचा प्रारंभ झाला। निमित्त होतं महा चॅनलच्या 8व्या वर्धापन दिनाचं। पाहुयात स्पेशल रिपोर्ट। करिअरची उत्तुंग झेप घेण्याची आस, तरुणाईच्या प्रत्येक प्रश्नात असणारी तळमळ। जर विदेशी पर्यटकांची संख्या वाढली तर सिंधुदुर्गाचा कायापालट होऊ शकतो। याबाबत तुमचे मत काय आहे? दिग्गज व्यक्तिमत्वांचा सुरू असलेला मनमोकळा आपुलकीचा संवाद। एखादा तलाठी झाला तरी आपल्याला खूप आनंद असतो। याचं कारण असं आहे की जनजागृती नाहीये, कोण तिकडे जात नाही। माइंडसेट असा आहे की डिग्री करायची आणि मुंबईला जायचं, जसं तू म्हणालीस। करिअर ऑप्शन तो असू शकतो का, तर निश्चित असू शकतो आणि तो प्रयत्न करायला हवा। आणि कोकणच्या प्रगतीला नवी दिशा देणाऱ्या या चर्चेला कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्हचं मिळालेलं ग्लोबल व्यासपीठ। अशा भारावलेल्या आणि ऐतिहासिक वातावरणात महा चॅनलच्या महापरिसंवादाला प्रारंभ झाला। फार्मासिस्ट व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, त्याच्यानंतर ना पुढे जाऊन म्हणजे UPSC MPSC करायचं आहे। पण आता केसरकर सरांनी सांगितलं, आमदार साहेबांनी, की प्रोडक्शन पाहिजे स्वतःचं। शेतकरी कुणालाच नाही व्हायचं आहे, तर की शेतकरी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी शेतीकडे वळण्यासाठी काय करायला पाहिजे। या ऐतिहासिक परिसंवादासाठी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतील निवडक 500 विद्यार्थी भल्या पहाटे उठून सावंतवाडीकडे रवाना झाले होते। सर्वांच्या चेहऱ्यावर कुतूहल होतं। अनेकांना सुरुवातीला केवळ स्नेहसंमेलनासारखा वाटणारा हा परिसंवाद नंतर मात्र कोकणच्या एकूणच वाटचालीला आणि भविष्याला छेद देत गेला। सर्वच कोकणवासियांसमोर ज्या एक आयडॉल आहेत अशा सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी, IPS सुब्रमण्य केळकर, प्रशासनाचा गाढा अनुभव असलेले आमदार दीपक केसरकर, परफेक्ट अकॅडमीचे संस्थापक संचालक प्राध्यापक राजाराम परब यांच्यासारखे दिग्गज व्यासपीठावर होते। जिल्ह्यातल्या आरोग्य सेवेपासून ते शेतीपर्यंत आणि IAS IPS पासून ते आपला कॉन्फिडन्स कसा वाढवायचा अशा सर्वच बाबींवर तरुणाई खुलेपणानं बोलू लागली। प्रश्न विचारणाऱ्या तरुणाईची तळमळ आणि तितक्याच आत्मीयतेनं त्यांना मिळणारी उत्तरं यातून जणू नव्या कोकणचा एक राजमार्ग तयार होत होता। करिअर ऑप्शन या दृष्टीने स्पर्धा परीक्षा आपल्या जिल्ह्यातल्या मुलांसाठी कितपत योग्य आहेत किंवा तो कसा चांगला करिअर ऑप्शन आहेत आणि त्यासाठी तयारी कशा प्रकारे करावी यासाठी तुम्ही थोडं मार्गदर्शन करावं। सिंधुदुर्ग जिल्हा आपला जिल्हा आहे। आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय पण आहेत, परंतु जेव्हा अपघात होतो किंवा गंभीर आजार होतो त्यावेळेस आपल्याला जिल्ह्याबाहेर प्रवास करावा लागतो। तर रुग्णाचा जीव हा रिस्कमध्ये पडतो। तर त्यासाठी आपण काय उपाय सुचवाल? मी म्हणजे ॲज अ फिमेल जेव्हा तुमचं करिअर प्रायोरिटी म्हणून चूज करता तेव्हा ॲज अ फॅमिलीकडून किंवा बॅकग्राऊंड सोसायटीकडून एक प्रेशर असतं की इफ यू आर ॲज अ फिमेल तुमची फॅमिली किंवा बाकीच्या गोष्टींना इम्पॉर्टन्स देण्यासाठी प्रेशराईज केलं जातं। मग अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही कसं डील केलं की तुमच्या करिअरलाच प्रायोरिटी देण्यासाठी आणि तुमची काय ॲडवाईस आहे यंग फिमेलसाठी? तुमचं काय म्हणणं आहे की शेतकऱ्याला खरोखरच प्रतिष्ठा आहे का? कारण तो आपल्या देशाचा अन्नदाता आहे आणि शेतकरी हा आधारस्तंभ आहे। मग त्याला प्रतिष्ठा आहे की नाही हा प्रश्न आजही तेवढाच यक्ष प्रश्न म्हणून मनात उभा राहतो। अनेक युवक युवती आपला प्रश्न आपल्या ओठांवर घेऊन प्रतीक्षेत होते। मात्र वेळेच्या मर्यादेमुळे अखेरचा प्रश्न घेण्यात आला। मात्र त्यानंतर अनेक युवक युवतींनी अक्षरशः व्यासपीठाच्या समोर येऊन विनंती केली की आम्हाला अजूनही प्रश्न विचारायचे आहेत, आम्हाला बोलू द्या। अखेर प्रत्येक महिन्याला विविध तालुक्यात असाच परिसंवाद महा चॅनलच्या वतीने घेण्यात येईल असं जाहीर केल्यानंतर पुढील कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली। आजवर कोकणच्या विकासासाठी कोट्यावधींची पॅकेज जाहीर करण्यात आली। मात्र त्यानंतरही कोकणातल्या तरुणाईला खूप काही सांगायचं आहे, खूप काही बोलायचं आहे, हेच यातून स्पष्टपणे दिसून आलं। आता अशाच परिसंवादांच्या माध्यमातून
कोकणच्या युवा शक्तीचा आवाज बनलंय ते कोकणचं नंबर 1 महाचॅनेल सिंधुदुर्ग लाईव्ह. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.